या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आर्थिक देवघेवीच्या वादानंतर पंढरपूर येथील मुकादम सुशांत खिल्लारे याचं अपहरण करून कराड इथं घातपात करण्यात आल्याची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे। त्यानंतर त्याचा मृतदेह नष्ट करण्यासाठी आंबोली घाटातील दरीत टाकण्याचा प्लॅन रचण्यात आला, परंतु प्लास्टिक पिशवीत असलेला मृतदेह खाली टाकताना तोल जाऊन भाऊसो माने हा घाटात कोसळला अशी कबुली या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलेला संशयित तुषार पवार यांनी सावंतवाडी पोलिसांना दिली आहे। त्यानुसार या प्रकरणाचा तपास करीत आहोत अशी माहिती पत्रकार परिषदेत सिंधुदुर्ग जिल्ह्याचे उपअधीक्षक नितीन बगाटे यांनी दिली। आंगणेवाडीतील राजशाही सभेसाठी सिंधुदुर्ग भाजपची यंत्रणा कामाला लागली आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अर्ध मंत्रिमंडळ सिंधुदुर्गात येणार आहे। न भूतो न भविष्यती अशी सभा होणार आहे। या सभेचा राजशाही थाट पाहायला मिळणार आहे। नियोजनात काही कमी पडू नये म्हणून स्वतः पालकमंत्री रवींद्र चव्हाण या सभेच्या प्रत्येक अपडेट घेतात। जिल्हाध्यक्ष राजन तेली हे सुद्धा अपडेट घेतात। याच पार्श्वभूमीवर रवींद्र चव्हाण यांच्यासह व्हर्च्युअल सभा झाली। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हास्तरीय पदाधिकारी यावेळी उपस्थित होते। सभा भव्य दिव्य होणार आहे, त्यामुळे नियोजनाचा पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याकडून आढावा घेतला जातोय। जिल्हाध्यक्ष राजन तेली या सगळ्याकडे लक्ष ठेवून आहेत। आंगणेवाडीत सभास्थळी ठाण मांडून आहे। सभा यशस्वी करण्याचा राजन तेली यांनी विडा उचललाय। भाजप जिल्हा तालुका पातळीवरील पदाधिकाऱ्यांकडून ते अपडेट घेत आहेत। सभेची जोरदार तयारी सुरू आहे। नवसाला पावणारे आणि कोकणातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवी मंदिर परिसरातील संपूर्ण रस्त्याच्या डांबरीकरण आणि बळकटीकरणाचं काम आता पूर्ण झालंय। येत्या 4 फेब्रुवारीला होणाऱ्या आंगणेवाडी यात्रेच्या मार्गावरील सर्व रस्त्यांचा यंदा कायापालट झाल्यामुळे यात्रेला येणाऱ्या लाखो भाविकांना याचा लाभ मिळणार आहे असा विश्वास सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला। तसेच गेली अनेक वर्ष मोबाईल नेटवर्किंगची समस्या सोडवण्यात आली असून आंगणेवाडी परिसरातील मोबाईल कनेक्टिव्हिटीची सुविधा परिपूर्ण आणि अद्ययावत करण्यात आली आहे। या परिसरात जिओ मोबाईल टॉवर बसवण्यात आले असून 1 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी दरम्यान आंगणेवाडी यात्रेला येणाऱ्या लाखो भाविकांना मोबाईल कनेक्टिव्हिटीच्या सुविधेचा लाभ मिळणार आहे। बेकायदा गोवा बनावटीची दारू बाळगल्याप्रकरणी कातवण वरचीवाडी इथं एकाला ताब्यात घेण्यात आलंय। त्याच्याकडून 30,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। दिनेश केशव जोईल असं त्याचं नाव आहे। कोरोनाचा काळ वगळता 3 वर्षांनंतर जिल्ह्यामध्ये जिल्हा कृषी महोत्सव आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय दिवेकर यांनी दिली। कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणाच म्हणजे आत्माच्या वतीनं होणाऱ्या जिल्हा कृषी महोत्सवासंदर्भात पूर्व प्राथमिक चर्चेसाठी बैठक घेण्यात आली। जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दिवेकर म्हणाले, या महोत्सवाच्या संदर्भात तारीख, ठिकाण आणि उद्घाटन याबाबत पत्रव्यवहार सुरू आहे। सद्यस्थितीत विविध विभागांच्या सूचना प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीनं ही बैठक आयोजित करण्यात आली आहे। रविवार तसेच सार्वजनिक सुट्ट्यांना जोडून 5 दिवसांचा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे। यामध्ये कृषी प्रदर्शन, परिसंवाद, चर्चासत्र, उत्पादक ते ग्राहक, थेट विक्री केंद्र, विक्रेता संमेलन, शेतकरी सन्मान समारंभ याचा समावेश असणार आहे। एकूण 200 स्टॉल यामध्ये असणार आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।